जळगावच्या कार्यक्रमादरम्यान पिस्तूल बाळगल्याप्रकरणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात विधानसभेत विरोधकांनी गोंधळ घातला। सरकारने मात्र गिरीश महाजनांचं समर्थन केले। गिरीश महाजनांकडे संबंधित पिस्तूलचं लायसन्स असून ते गेली 25 वर्ष पिस्तूल बाळगत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय। लायसन्स असल्याने त्यात काही गैर नसून दुर्दैवाने ते कमरेला नीट खोचलं नसल्याने दिसलं असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी त्यांना पाठीशी घातलंय। याआधी कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नावर तटकर यांनी सवाल उपस्थित केला होता। तर ते उघडपणे दाखवणं हा एक किळसवाना प्रकार आणि ते लहान मुलांच्या कार्यक्रमाला गेलेले होते। लहान मुलांच्या शाळेच्या कार्यक्रमाला जात असताना त्या मुलांनी ते रिव्हॉल्वर वर बघितलं, काय त्यांच्या मनावर परिणाम होणार। राज्यात आता महिला सुरक्षित नाहीत, आपल्या राज्यात छोट्या बालिका सुरक्षित नाहीत, आपल्या राज्यात उद्योजक सुरक्षित नाही, आपल्या राज्यात व्यापारी सुरक्षित नाही, आपल्या राज्यात शेतकरी सुरक्षित नाही। कोण सुरक्षित नाही अशापैकी एक चिंता संबंध राज्यभरामध्ये निर्माण झाला। पण आपल्या राज्यात ज्येष्ठ मंत्री सुद्धा सुरक्षित नाहीत की काय अशी चिंता निर्माण झाल्याचं एक तरीचं एक भाग्य पाहायला मिळत आहे, जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी पाहायला नव्हतं मिळालं। कारण एक वेळ सामान्य माणसाच्या जीविताच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे, पण राज्याचे एक प्रमुख मंत्री ते सुद्धा अपंगांच्या एका कार्यक्रमात, अपंग विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमामध्ये पिस्तूल लावून उभे असतात। याचा अर्थ त्यांच्या सुरक्षेला सुद्धा काय धोका आहे की काय, किंवा इतकी कायदा आणि सुव्यवस्था आपली ढासळलेली आहे की काय, हेच आपल्याला या निमित्ताने मी विचारू इच्छितो। त्यामुळे आपल्या उत्तराच्या भाषणात त्याच्या सहित यावं, म्हणजे मग महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता भयभीत झालेली आहे। त्या भयभीत जनतेला आता आपल्यालाच केवळ त्या ठिकाणी एक तऱ्हेचा आधार देण्याचं काम करावं लागणार आहे। म्हणून मी तेवढंच, बाकी काय मी इतर विषयावरती बोललेलं नाही, पण आता मलाही चिंता वाटली की हे असं काय होऊ शकतं, तर त्या बाबतीमध्ये आपण बोलावं अशी विनंती। ज्येष्ठ सदस्य सुनील तटकरेजींनी जो विषय मांडला मी त्याचं दरम्यानच्या काळात निश्चित उत्तर देईल। केवळ एकच या ठिकाणी सांगतो की श्री गिरीश महाजन सन्माननीय मंत्री यांच्याजवळ अध्यक्ष महोदय बाळगलेल्या शस्त्राचा पूर्ण लायसन्स आहे आणि गेली 25 वर्ष ते शस्त्र सोबत बाळगतात आणि अध्यक्ष महोदय एखाद्याच्या जीवाला धोका असेल तर त्याला शस्त्राचा परवाना दिला जातो आणि तो त्यांनी सोबत बाळगलं पाहिजे हेच अपेक्षित आहे। आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे आजपासून नाही, यापूर्वी नेहमीच ते अशा प्रकारचं शस्त्र बाळगतात। त्यामुळे कोणाला तरी भीती दाखवण्याकरता त्यांनी बाळगलं। दुर्दैवाने ते ज्या प्रकारे खोचलं गेलं होतं ते थोडंसं त्याचा भाग दिसला आणि आपल्या चॅनल्सला तर काय मग